हॅलो स्टुडंट्स, वेलकम इन सहज शिक्षण यूट्यूब चॅनल. स्टुडंट्स, आपण आता बघत आहोत 8th स्टँडर्ड सब्जेक्ट आहे इंग्लिश, त्यामधला युनिट 2.1 ट्राय अगेन याचा आपण वर्कशॉप बघत आहोत. ही जी पोएम आहे याच्याशी जो रिलेटेड वर्कशॉप आहे किंवा जे एक्सरसाइज दिलेले आहे हे आपण घेत आहोत. जर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये फुल मार्क्स मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ एंड पर्यंत बघा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा. हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. सो लेट्स स्टार्ट टू द फर्स्ट क्वेश्चन. Question number first. The following anagrams contain words, phrases from the poem. Guess and write what they are. In that, first, raining tag. The right answer is a try again. Means students, यांनी काही आपल्याला वर्ड दिलेले आहेत आणि आपल्या पोएम मध्ये जे वर्ड्स आहेत या वर्ड्स मध्ये आपल्या पोएम मध्ये जे वर्ड्स आहेत ते वर्ड्स या अनाग्राम्स मध्ये लपलेले आहेत, ते आपल्याला शोधायचे आहेत आणि अगेन राईट करायचे आहेत. सो फर्स्ट रेनी टॅग, याचा राईट आन्सर आहे ट्राय अगेन. देन नेक्स्ट आहे आवर केज, त्याचा आन्सर दिलेला आहे करेज. सो थर्ड बेट सर दिलेला आहे. सो आपल्या पोएम मध्ये वर्ड कोणता आहे स्ट्रायू. देन रेड रॉक, आपल्या पोएम मध्ये कोणता वर्ड आहे याच्यामधून आपण शोधून काढला तर तो आहे रिवार्ड. देन फिफ्थ टॅकनीस, तर पोएम मध्ये आपल्याला याच्यामध्ये जर आपण शोधून काढला तर तो कोणता असणार आहे पेशन्स. अँड सिक्स्थ वन इज अ सर्पियर, तर आपल्या पोएम मध्ये वर्ड आहे तो आहे परसिव्हर. ओके, सो या ठिकाणी आपला क्वेश्चन 1 कंप्लीट झाला. नाउ मूव टू द सेकंड क्वेश्चन. पिक आउट लाइन्स that convey the following from the poem. See, in that question A, if you keep trying without a doubt, you shall win. Right answer is for if you will persevere, you will conquer, never fear. Then question B, it is not shameful to struggle hard. So याचा आन्सर कसा येईल स्टुडंट? If we strive it is no disgrace, though we do not win the race. Okay, so let's move. In that question C, when others can do the work, so can you if you keep trying patiently. Answer is all that other folk can do, why with patience may not you? Then question D, when you fail in your first attempt, make another one. So याचा राइट आन्सर आपण काय देणार? If at first you don't succeed, try again. पहिल्या प्रयत्नामध्ये तुम्हाला यश नाही मिळालं, तुम्ही पुन्हा प्रयत्न करा. पुन्हा प्रयत्न केल्याने एक ना एक दिवस तुमचे जे यश आहे हे तुम्हाला नक्की मिळेल. नाउ मूव टुवर्ड द थर्ड क्वेश्चन. Find from the poem the anatomies. Anatomies means opposite word for the following. First one, succeed. Succeed ला opposite word कोणता आहे fail. Then second one, punishment. Punishment ला opposite word आहे reward. Then third one आहे courage. Courage ला opposite word fear. Fourth, stop or quit, याला अपोजिट वर्ड आहे परसिव्हर. फिफ्थ वन लूज. लूज ला अपोजिट वर्ड आहे विन, म्हणजे हारणे जिंकणे. नाउ क्वेश्चन नंबर 4, आन्सर इन युअर ओन वर्ड्स. तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. यामधला क्वेश्चन ए, व्हॉट लेसन शुड बी केप्ट ऑलवेज इन अ माइंड. सो सी द आन्सर ऑफ दिस क्वेश्चन. If at first you don't succeed, पहिल्या प्रयत्नामध्ये तुम्हाला यश नाही मिळालं, you should try again to get success. म्हणजे तुम्ही पुन्हा प्रयत्न करायचा आहे. This relation should be here is a relation, not here is a lesson. This lesson should be always kept in a mind. Now question B, what should someone who loses a race do? Answer,
someone loses a race, she or he should not feel ashamed for her and his failure. जर कोणी जे काही रेस आहे ही रेस जर हारलं तर त्याबद्दल आपल्याला वाईट वाटून घ्यायचं नाही. She or he said has failed to win though she and he has tried hard. In that case, she or he should try again and again and win the race someday. जर तो पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहिला तर ती जी रेस आहे तो स्पर्धा आहे नक्की जिंकणार आहे. Now question number 6. What quality is important when you are struggling for success? आपल्याकडे अशी कोणती क्वालिटी पाहिजे जेव्हा आपण एखादा सक्सेस मिळवण्यासाठी एक यश मिळवण्यासाठी स्ट्रगल करत आहोत. तर the answer is patience. Patience is the important quality when you are struggling for success. Then question D. When can success have a greater value when you get it easily or with difficulty? म्हणजे आपल्याला जे यश मिळणार आहे याची व्हॅल्यू आपल्याला कधी करणार जेव्हा ते आपल्याला मिळणार आहे अगदी डिफिकल्टी बेसनी मिळणार आहे किंवा फार स्ट्रगलिंग करून मिळणार आहे तेव्हा त्याची व्हॅल्यू ग्रेटर असणार आहे. सी द आन्सर इज व्हेन यू गेट इट विथ डिफिकल्टी or get it with struggling, then success have a greater value. Now next question number 5. Read the poem and fill in the blank choosing points from it. So यांनी आपल्याला हे पॉइंट्स भरण्यासाठी सांगितले होते. जे ब्लॅक कलर मध्ये दिलेले आहेत हे पॉइंट्स त्यांनी दिलेले आहेत आणि ब्लू कलर मध्ये जे आहेत हे आपल्याला फिलअप करायचे होते. सो मी ते ऑलरेडी फिलअप केलेला आहे हा चार्ट. सी What leads to success? सो त्यामध्ये कोणते येणार. फर्स्ट ट्राइंग अगेन म्हणजे पुन्हा पुन्हा प्रयत्न करायचा आहे. नेक्स्ट हे आपल्याला फिलअप करायचं होतं मी फिलअप केलेलं आहे बघा आन्सर त्यामध्ये. परसिव्हरन्स, देन त्यानंतर स्ट्रीविंग, अगेन पेशन्स अँड करेज. सो हे जे पॉइंट्स आपल्याला फिलअप करायला दिलेले होते हे आपण फिलअप अशा पद्धतीने केलेले आहे. बघूया क्वेश्चन 6. Most lines from the poem can serve as a truth or a proverb. Pick out 3 or 4 such a lines. 3 ते 4 त्यातल्या आपल्याला ओळी लिहायच्या आहेत. If at first you don't succeed, try again. पहिल्या प्रयत्नामध्ये तुम्हाला यश नाही मिळालं, पुन्हा प्रयत्न करा. If you persevere with courage, you will conquer. Then third one. Though after striving you do not win, it is a no disgrace. And fourth one, time will bring you your reward, so be patient. So हे 4 पॉइंट्स आपण या ठिकाणी लिहिलेले आहेत. स्टुडंट्स या ठिकाणी हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. समजा तुम्हाला असेच व्हिडिओ अजून बघायचे असतील तर सहज शिक्षण चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. थँक्यू.